जय भीम, जय शिवराय भावांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ₕ👤⑤👤 भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीटमार्क, शेक इफेक्ट, प्रीसेट त्याची लिंक कशी करायची व यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये कसे टाकायचे ते सांगितले आहे। त्यामुळे तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा। तसेच भावांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा व सबस्क्राइब शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा। तुमचा एक लाईक व एक सबस्क्राइब माझ्यासाठी खूप मौल्यवान ठरू शकतो, म्हणून नक्की करा। तसेच तुम्हाला एडिटिंगवर काही शंका किंवा अडचण असेल तर मला इंस्टाग्रामला एक मेसेज करा, तिथे आपण सर्वांचे रिप्लाय देत असतो व फॉलो पण करा। तसेच तुमच्याकडे अलाइट मोशन प्रो ॲप्लिकेशन व्हर्जन नसेल तर मी टेलिग्रामला पिन करून ठेवलेला आहे, तिथे तुम्ही जॉईंट व्हा व मटेरियल पण फ्रीमध्ये भेटते। चला, जराही वेळ न घालवता सुरू करूया। भावांनो, तुम्हाला अलाइट मोशन प्रो ॲप्लिकेशन व्हर्जन असं ओपन करायचं आहे, त्यानंतर थोडा वेट करावा लागेल। मग तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून कोणता पण एक रेशो घ्यायचा, तुमच्या मर्जीने तुम्ही कोणता पण एक रेशो घेऊ शकता। आपण 4:5चाच रेशो घेऊया। तुम्ही तुमच्या प्रोजेक्टला नाव पण देऊ शकता। आपण डायरेक्ट क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करूया। तुम्हाला आता परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून एक सॉन्ग घ्यायचं आहे, तुमच्या मर्जीने तुम्ही कोणते पण एक सॉन्ग घेऊ शकता। तुमची मर्जी, तुम्ही कोणतं पण घेऊ शकता आणि तुम्हाला बीट लावायला लागतील त्या सॉन्गला, कसे तुम्ही कोणते पण बीट लावू शकता। त्यामुळे तुम्हाला बीट लावायचे, बघू शकता सॉन्ग। आपण थोडं सॉन्ग कट करून घेऊया, कारण की भरपूर मोठं सॉन्ग आहे शकतो हे सॉन्ग। तुम्हाला असं पहिले बीट लावायचे शेवटला आणि एंडला तुम्हाला बीट लावायचे। तुम्हाला आता टेक्स्ट घ्यायचा एक बीट बाय यश क्रिएशन, तुमचं नाव तुम्ही देऊ शकता, कारण की तुम्ही तुमच्या ऑडियन्सला हे शेअर करणार आहे, तुमचा लोगो दिसला पाहिजे, त्यामुळे तुम्ही हे करू शकता। तुम्हाला आता कलर पण एक चॉईस करायला लागेल, आपण येलो कलर घेऊया, तो भारी दिसतो। तुम्हाला फॉन्ट पण एक सिलेक्ट करावे लागेल, हा आपण बोल्ड फॉन्ट घेऊया। तर तुम्हाला असं खाली ओढून घ्यावं लागेल ते, जेणेकरून एकदम भारी दिसेल, आपलं ऑडियन्सला पण कळेल की हे बीट कोणाचं आहे ते। झाल्यानंतर तुम्हाला आता ही बीट एंडपर्यंत येऊन द्यायची आहे। तुम्ही मर्जीने तुम्ही कुठे पण बीट देऊ शकता, जे तुम्ही बीट देणार तेच प्रीसेटमध्ये दिसेल, सर्व बीट मार्क दिसेल। आता तुम्हाला एक्सपोर्टिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून भावांनो, तुम्हाला आता शेवटला प्रोजेक्ट पॅकेजिंग असं ऑप्शन असेल, त्याच्यावर क्लिक करा व एक्सपोर्ट करा। भावांनो, काळजीपूर्वक तुमचा डेटा ऑन करा, त्याशिवाय तुम्हाला हे करता येणार नाही। आणि अजून एक भावांनो, की तुम्हाला हे सर्व करण्यासाठी तुम्हाला मेंबरशिप घ्यावी लागेल। 60 रुपयाची मेंबरशिप महिन्यासाठी तुम्हाला घ्यावीच लागेल ती, त्याशिवाय हे होणार नाही, याची काळजी घ्या भावांनो। आणि तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा डेटा तुम्हाला ऑनच ठेवावा लागेल, डेटा ऑफ असेल तर होणार नाही, याची पण काळजी घ्या। आता भावांनो, पुढे आपण शेक इफेक्ट्स ते पण सांगणार आहोत, म्हणून व्हिडिओज न स्किप करून पूर्ण बघा, ते पण भावांनो आपण काळजीपूर्वक सांगणार आहे। हे बघा, इथून तुम्ही लिंक कॉपी करू शकता व डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकता, शेअर पण करू शकता तुमच्या फ्रेंड्सला। हे बघा, QR पण दिलेलं आहे अलाइट मोशनने, हे पण तुम्ही करू शकता। आता आपल्याला त्याची आवश्यकता नाही, आपण फक्त लिंक कॉपी करूया, क्लोज करूया। आता तुम्हाला बॅक यायचं आहे, परत एक तुम्हाला एक रेशो घ्यायचा आहे, कोणता पण एक रेशो घेऊ शकता। आता तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला आता एक इमेज घ्यायची आहे, तुम्ही काही पण घेऊ शकता। आपण एक क्रशची किंवा PNG घेऊ, आपण एक क्रश PNG घेऊया। बघा, आपण हे PNG घेऊया, तुम्हाला फक्त ती PNG अशी सेट करायची आहे। तुम्हाला कोणता पण एक इफेक्ट तुमच्या मनाने कोणता पण इफेक्ट तुम्ही देऊ शकता, किंवा एखाद्याचा म्हणजे माझा इफेक्ट तुम्ही कॉपी करू शकता आणि ते पेस्ट पण करू शकता, काही अडचण नाही। तुम्हाला आता इथे यायचं आहे, इथे कोणता पण एक इफेक्ट कॉपी करायचा आहे। आपण हा इफेक्ट हा PNGचाच इफेक्ट आपण कॉपी करूया व आपल्या PNGवर क्रश या PNGवर आपण पेस्ट करूया। बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे। तुम्हाला हा एक्सपोर्टिंगच्या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल, प्रोजेक्ट पॅकेजिंगवर क्लिक करावं लागेल आणि एक्सपोर्ट करावे लागेल। भावांनो, तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करेल नसेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा। भावांनो, तुमचा भाऊ असंच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो, नक्की करा। तसेच भावांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद। भावांनो, आपण 400 सबस्क्रायबरच्या एकदम जवळ आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब पण करा, व्हिडिओला एक लाईक करा, 30 लाईक नक्की कंप्लीट करा भावांनो। आता तुम्ही ही लिंक कॉपी पण करू शकता
किंवा शेअर पण करू शकता तुमच्या मर्जीने भावांनो. वही तशीच्या तशी पेस्ट पण होऊन जाईल. बघू शकता QR पण दिलेले आहे आपण अलाइट मोशनने. भावांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. असा सपोर्ट पुढे पण करत जा.